Hello friends, welcome back to my channel. Today we are learning 8th standard second chapter of maths, parallel lines and transversal. चला तर मग ट्रान्सव्हर्सल म्हणजे नक्की काय असतं ते बघूयात. आपल्याला समजा दोन पॅरलल लाईन दिलेल्या आहेत. पॅरलल म्हणजे ज्या एकमेकांना छेदत नाहीत, म्हणजे एकमेकांमधून जात नाहीत, अशा ह्या दोन पॅरलल लाईन्स आहेत. ह्या करिस्पॉन्डिंग लाईन्स आहेत, ह्या एकमेकांमध्ये करिस्पॉन्ड होतात. आणि पॅरलल लाईन्स अशा असतात. तर ज्या दोन पॅरलल लाईन्समध्ये समजा एक अशी आडवी रेष गेली, याला ट्रान्सव्हर्सल म्हणतात. दोन पॅरलल लाईन्समध्ये अशी आडवी रेष गेली तर त्याला ट्रान्सव्हर्सल म्हणतात. ट्रान्सव्हर्सल तयार करताना आपल्याला हे नेहमी ध्यानात ठेवायचे आहे की दोन लाईन ज्या आपण काढत आहोत त्या एकमेकांना छेदल्या नाही पाहिजेत, त्या एकमेकांना पॅरललच पाहिजे, तेव्हा आपण ट्रान्सव्हर्सल तयार करू शकू. आता येथे आपल्याला पुन्हा एक मुद्दा दिलेला आहे, जो आहे अँगल्स मेड बाय ट्रान्सव्हर्सल. ट्रान्सव्हर्सलने खूप सारे अँगल्स निर्माण होत असतात. हे जे दोन लाईन आहेत त्याच्यामधून गेले तर हा इथे एक अँगल निर्माण होतो, इथे एक होतो, इथे एक, इथे एक, इथे एक, इथे एक आणि इथे एक आणि इथे एक, असे टोटल 8 अँगल्स या ठिकाणी निर्माण होत असतात. एका ट्रान्सव्हर्सलने 8 अँगल्स निर्माण होत असतात. तर हे जे 8 अँगल्स असतात हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात. सर्वात पहिले आपण बघूयात करस्पॉन्डिंग अँगल्स. करस्पॉन्डिंग अँगल्स, तर आपल्याला या ठिकाणी येथे एक एक्झाम्पलसाठी ट्रान्सव्हर्सल दिलेला आहे, जो की असा आहे. हा असा ट्रान्सव्हर्सल आपल्याला दिलेला आहे. तर आपल्याला सांगितले आहे करस्पॉन्डिंग अँगल्स. करस्पॉन्डिंग अँगल म्हणजे इफ द आर्म्स ऑन द ट्रान्सव्हर्सल ऑफ अ पेअर ऑफ अँगल्स आर इन सेम डिरेक्शन अँड द अदर आर्म्स ऑन द साइड ऑफ द ट्रान्सव्हर्सल इज कॉल्ड द पेअर ऑफ करस्पॉन्डिंग अँगल्स. आणि याचे आपलं उदाहरण दिलेले आहे AMP आणि MNR. AMP आणि MNR हा येथे अँगल आहे AMP. यापासून एक अँगल निर्माण झाला आहे AMPचा आणि MNR, जो की या इथे आहे. जे अँगल्स एका खाली एक, जे आता मी तुम्हाला दाखवत आहे, एका खाली एक आणि एका सरळ रेषेमध्ये असतात, त्यांना आपण करस्पॉन्डिंग अँगल्स म्हणतो. जे ट्रान्सव्हर्सलवरचे एका रेषेमध्ये असतात आणि एका खाली एक असतात आणि सारखेच असतात, त्यांना आपण करस्पॉन्डिंग अँगल्स म्हणतो ट्रान्सव्हर्सलवरचे. यानंतर आपण बघणार आहोत इंटेरियर अँगल्स. इंटेरियर अँगल्स म्हणजे अ पेअर ऑफ अँगल्स विच आर ऑन द सेम साइड ऑफ द ट्रान्सव्हर्सल अँड इनसाइड द गिवन लाईन इज कॉल्ड द पेअर ऑफ इंटेरियर अँगल्स. आणि आपल्याला या ठिकाणी उदाहरण दिलेले आहे PMN आणि MNR. PMN आणि MNR जे अँगल्स आउटसाईडला नसून मध्ये आहेत, ही आउटसाईड कट होते आणि हे जे मधला भाग आहे इथे जे अँगल्स असतात आणि ते एकमेकांच्या समोरासमोर असतात आणि त्यांच्यापासून एक असा उलट्या C टाईपचा एक हे शेप तयार होतो, त्याला आपण हे बघा असा शेप तयार होतो, त्याला आपण इंटेरियर अँगल्स म्हणू. इंटेरियर अँगल्स. आणि इंटेरियर अँगल्स हे खूप प्रकारचे असतात. त्याच्यामध्ये इंटेरियर अल्टरनेट अँगल, इंटेरियर करस्पॉन्डिंग अँगल्स असे पण प्रकार पडत असतात, ते आपण पुढे बघू. पुढचा मुद्दा आहे अल्टरनेट अँगल्स. तर यामध्ये आपण सर्वात आधी इंटेरियर अल्टरनेट अँगल्स बघूयात. या ठिकाणी आपल्याला उदाहरण दिले आहे PMN आणि MNS. बघताच तुम्हाला याचा पॅटर्न लक्षात आला असेल की जे अँगल्स
त्याच्या अपोजिट साईडला असतात, बरोबर अपोजिट साईड. ही बघा, ही जी आहे या साईडची ही बरोबर अपोजिट साईड आहे. जे अँगल्स दुसऱ्या अँगलच्या बरोबर अपोजिट साईडला आणि आतमधल्या भागाला, बाहेर नाही आतमधल्या भागाला असतात, त्याला आपण इंटेरियर अल्टरनेट अँगल्स असे म्हणतो. अल्टरनेट अँगल्स असे म्हणतो. यामध्ये दोन अजून अल्टरनेट अँगल्स दिलेले आहे, QMN आणि RNM. हे बघा, हे पण सेम पॅटर्न मध्ये आहे, अपोजिट साईडला आहे. अपोजिट आणि बाहेर नाही, याच्या आतमध्येच आहे, आपल्या ट्रान्सव्हर्सलच्या आतमध्येच आहे. यानंतर आपण बघूयात एक्सटेरियर अल्टरनेट अँगल्स. एक्सटेरियर अल्टरनेट अँगलचे आपल्याला दोन उदाहरणं दिली आहेत, AMP आणि TNS. यामध्ये आपल्याला एक ध्यानात येईल की हे बरोबर ह्या आपल्या अल्टरनेट अँगल सारखेच आहे. इंटेरियर अल्टरनेट अँगल सारखेच आहे, पण इंटेरियर अल्टरनेट अँगल हा इंटेरियर म्हणजे मधल्या बाजूस येतो व हा एक्सटर्नेट बाहेरच्या बाजूला येतो. हा AMP आणि याच्या अपोजिट साईडला TNS. या दोघांमध्ये फरक फक्त इतका आहे की अल्टरनेट अँगल जो आपला इंटेरियर वाला असतो तो आतमध्ये येतो, PMN आणि MNS, आणि जो आपला एक्सटेरियर वाला आहे तो AMP आणि TNS सारखा बाहेरच्या बाजूस येतो. एवढाच फरक आहे फक्त याच्यामध्ये. यानंतर आपण बघूयात प्रॉपर्टी ऑफ इंटेरियर अँगल्स. हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे यामध्ये. आता इंटेरियर अँगलच्या प्रॉपर्टी म्हणजे नक्की काय हे आपण आता बघणार आहोत. आता समजा आपल्याला इथे PMN हा अँगल दिलेला आहे आणि MNR हा दिलेला आहे. तर हे जे आपला एक शेप तयार होतो, हा शेप 180 डिग्रीचा असतो, करेक्ट 180 डिग्री. म्हणजेच दोन इंटेरियर अँगल्सचा जो माप असतो ते 180 डिग्री असते. हे नेहमी ध्यानात ठेवा, गणित करताना हे आपल्याला खूप उपयोगी पडेल. आणि सेम ह्या प्रकारे इथे पण QMN आणि MNS हे सुद्धा 180 डिग्रीचेच असते. तर हे काही मुद्दे होते या चॅप्टरमधले जे खूपशा विद्यार्थ्यांना समजत नव्हते. आता आपण मिळूयात आपल्या पुढच्या लेक्चरमध्ये. आशा करतो की हे लेक्चर नक्कीच तुम्हाला समजले असेल. चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. आपल्या शाळेचे जे मित्र असतील ज्यांना हे गणित समजत नाही त्यांना प्लीज ही व्हिडिओ शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून द्या. धन्यवाद.